नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती। तर आज आलो आपण मित्रांनो साखरपाया गावामध्ये महात्मा गांधी विद्यालय, बाबासाहेब कोलते ज्युनियर कॉलेज, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आणि गावाचं नाव आहे साखरपा। तर तुम्ही बघत असाल मित्रांनो, या शाळेमध्ये आपल्या साखरपाया गावातले आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतले खूप सारे विद्यार्थी इथून शिकून गेले असतील। तर त्यांच्यासाठी एक खास हा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे। त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी खास हा व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो। तुम्ही आपल्या वडिलांनासुद्धा हे व्हिडिओ दाखवू शकता, कारण त्यांच्या आठवणी ताज्या होतील। तर तुम्ही बघत असाल आपल्या मागे, तुम्ही शाळा बघत असाल। तर मी तुम्हाला मित्रांनो शाळा दाखवतो आणि आपल्या जे विद्यार्थी होते त्यांच्या आपण आठवणी ताज्या करतोय। तर हे शिक्षण संस्थेची महात्मा गांधी विद्यालय, बाबासाहेब कोलते ज्युनियर कॉलेज याची स्थापना झाली होती 1955 या साली साखरपाया गावामध्ये। तर तुम्ही बघत असाल हे आज आहे रविवार मित्रांनो। तर आज शाळा आहे बंद। तुम्ही बघत असाल इयत्ता 8वी अ चा वर्ग। तुमच्या आठवणी ताज्या होत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओला शेअर करा। हा आहे भाषा प्रयोगशाळा, खोली क्रमांक 3 यावरती दिलेला आहे। इयत्ता 5वीचा हा वर्ग, खोली क्रमांक 1। तर तुमच्या जुन्या आठवणी, तुमच्या शाळेतले दिवस तुम्हाला मी आज दाखवून देत आहे। तर हा बघत असाल तुम्ही फळा। शाळा आहे मित्रांनो आपल्या साखरपा कोल्हापूर या हायवे रोड लगत, रोडच्या बाजूलाच। तर हे शाळेचं तुम्ही पटांगण बघत असाल। इथे खूप सारे विद्यार्थी मुलं खेळून आज मोठ्या स्थानावरती गेलेले असतील। हे खो-खोचं ग्राउंड तुम्ही बघू शकता, खो-खोचं मैदान तुम्ही बघू शकता मित्रांनो। तर आपण जाऊया आता ज्युनियर कॉलेजमध्ये। तुम्ही बघू शकता हा रत्नागिरी कोल्हापूर हायवे आहे। गाडी बघ मागे। मध्ये नंबर आलेला। मार्ग सांग काय काय, कुठे कुठे काय काय सांग। पाण्याची टाकी सगळं आम्ही सांग। तुम्ही बघू शकता इथे पाण्याची टाकी, मुलांना पाणी पिण्यासाठी पाण्याची टाकी इथे आहे। प्रयोगशाळा ही तुम्ही बघू शकता प्रयोगशाळा, खोली क्रमांक 12।
इकडे मागे तुम्ही बघत असाल हॉस्टेल आहे शाळेचं. तिथून कितीपर्यंत शाळा आहे? 5वी ते 12वी. तुम्ही बघत असाल शाळेच्या भिंतीवरती काढलेला भारताचा नकाशा. महाराष्ट्राचा नकाशा, आपल्या राज्याचा नकाशा आहे हा. स्टाफ रूम. तुम्ही सुविचार ते वाटत असाल. स्टाफ रूम. तर तुम्ही बघत असाल वरती वर जे पुरुष होऊन गेले आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यांचे इथे बॅनर लावलेले आहेत. छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, तसेच प्रत्येक भिंतीवरती तुम्हाला सुविचार दिसतील. ग्रंथ हेच गुरु, दुर्जनांची संगत टाळा, बोलण्यापेक्षा कृती श्रेष्ठ. मतदान केंद्र. इथे नंतर मतदान केंद्र पण चालवण्यात येतं. ते आहे. विद्येचे फळ म्हणजे उत्तम चारित्र्य आणि सदाचार, विद्या विनयनं शोभते. इथे आहे संगणक कक्ष मित्रांनो. हे आहे मुख्याध्यापक कक्ष. सत्यमेव जयते. इथे आहे शाळेचं कार्यालय. ते काय पुढे? ते काय ग्रंथालय. ग्रंथालयामध्ये काय एवढं खास नाही, ते बंद आहे ना. तर आज आहे रविवार मित्रांनो, आणि आज आहे शाळेला सुट्टी, त्यामुळे आपल्याला विद्यार्थी दिसू शकत नाही, सर्व काही बंद आहे. तरीही आपण तुम्हाला बाहेरून व्हिडिओ दाखवतोय, बाहेरून शाळा दाखवतोय. रत्नागिरी जिल्ह्याचा नकाशा. हे तुम्ही बघत असाल रत्नागिरी जिल्ह्याचा नकाशा. हा आहे इथे शिक्षकांचा स्टाफ रूम. ग्रंथालय कुठे गेला मित्रांनो? हे आहे इथे ग्रंथालय. पाठी मैदान आहे. इथे आहे प्रयोगशाळा, आणि ह्या पूर्ण शाळा कॉलेजच्या मागे आहे. आपली काजळी नदी तिकडे मागे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या शाळा, आपली जुनी शाळा बघून तुम्हाला कसं वाटलं? जिथे तुम्ही शिक्षण घेतलं लहानपणापासून, ते तुम्हाला कसं वाटतं ती जागा बघून? तर ते आपल्या कमेंट्समध्ये लिहा आणि मला सांगा तुम्हाला कसं वाटलं आजची जागा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं, आपल्या चॅनलचं नाव आहे कोकणी माणूस. हे जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, आणि आपल्या आईवडिलांना सुद्धा दाखवा हा व्हिडिओ, त्यांनी जर ह्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं असेल तर. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आपले व्हिडिओ, खूप सारे व्हिडिओ आहेत आपले, ते लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनलच्या माध्यमातून इतरांना व्हिडिओ बघण्याचा आनंद घेता येईल. तर आपण भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.